स्वाध्याय इयत्ता 9वी, विषय मराठी, कविता 15वी, निरोप. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा व विधान पुन्हा लिहा. कवितेतील आई आपल्या मुलाला औक्षण करत आहे कारण 1. मुलाचा वाढदिवस आहे. 2. तो रणांगणावर जाणार आहे. 3. त्याने रणांगणावर शौर्य गाजवले आहे. 4. त्याने क्रीडा स्पर्धेत नैपुण्य प्राप्त केले आहे. कवितेतील आई आपल्या मुलाला औक्षण करत आहे कारण तो रणांगणावर जाणार आहे. प्रश्न दुसरा, खालील शब्दांतून सूचित होणारा अर्थ लिहा. अशुभाची सावली. शत्रूंशी झुंज देण्यासाठी सैनिक जातात तेव्हा त्यांच्या प्राणांची शाश्वती नसते. लढाईमध्ये कधी प्राण गमवावे लागतील याचा नेम नसतो. या गोष्टीला कवयित्रींनी अशुभ म्हणजे वाईट छाया असे म्हटले आहे. पंचप्राणांच्या ज्योतींनी औक्षण. रणांगणावर लढायला चाललेल्या बाळाचे रक्षण व्हावे म्हणून पंचारतीने ओवाळणे याला औक्षण म्हणतात. इथे आईला आपला बाळ सुखरूप परत यावा अशी मनापासून इच्छा आहे म्हणून तिच्या मायेचे प्रतीक म्हणून पंचप्राणांच्या ज्योतींचे औक्षण असा उल्लेख कवयित्रींनी कवितेत केला आहे. प्रश्न तिसरा, कवितेच्या आधारे खालील तक्ता पूर्ण करा. कवितेचा विषय, रणांगणावर जाणाऱ्या बाळाला आई निरोप देत आहे. कवितेतील पात्रे, आई व मुलगा. कवितेत उल्लेख आलेल्या थोर व्यक्ती, जिजामाता, राणी लक्ष्मीबाई, शिवाजी महाराज. आईने व्यक्त केलेली इच्छा. विजयी होऊन आल्यानंतर माझ्या हाताने दूध भात भरवीन. प्रश्न चौथा, काव्य सौंदर्य. तुझ्या शस्त्रांना अस्त्रांना शक्ती देईल भवानी, शिवरायाचे स्वरूप आठवावे रणांगणी. या काव्यपंक्तीतून व्यक्त होणारा अर्थ स्पष्ट करा. रणांगणावर लढायला जाणाऱ्या बाळाला धीराने निरोप देताना आई म्हणते, तुझ्यावर अशुभाची सावली पडणार नाही. तू लढताना श्री छत्रपती शिवरायांचा पराक्रम आठव. त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन करताना जे शौर्य दाखवले त्याचे मनोमन स्मरण कर. शिवरायांच्या कर्तृत्वाला जसा भवानी मातेने
आशीर्वाद दिला होता तसाच तुझ्या शस्त्रांना अस्त्रांना भवानी माता शक्ती देईल. बाळाला निरोप देताना विकल न होणाऱ्या वीर मातेचे दर्शन व तिची मनोकामना या ओळीतून व्यक्त होते. आ धन्य करी माझी कुस, येई विजयी होऊन पुन्हा माझिया हाताने दूधभात भरवीन. या काव्यपंक्तीतील भावसौंदर्य स्पष्ट करा. रणांगणावर लढायला जाणाऱ्या मुलाला निरोप देताना या कवितेतील आई दुःखी होत नाही. तिला स्वतःच्या बाळाच्या पराक्रमावर विश्वास आहे. ती महाराष्ट्र कन्या आहे, वीर माता आहे. काही अशुभ घडणार नाही याची तिला खात्री आहे. शिवरायांचे स्वरूप आठवून झुंज दे व भवानी मातेचा वरदहस्त तुझ्यावर आहे हे मनात ठसव, अशी ती निर्धाराने सांगते. आपला बाळ विजयी होऊन घरी नक्की पोहोचेल. तो विजयी होऊन येईल तेव्हा आईला आपण बाळाला जन्म दिल्याचे सार्थक होईल. मग ती त्याला लहानपणी जशी प्रेमाने दूध भात भरवायची तशी आताही भरवेल. आईची बाळाच्या कर्तृत्वावर असलेली खात्री आणि शाश्वत निरंतर माया या ओळीतून दिसून येते. प्रश्न 5वा अभिव्यक्ती. कवितेतील वीर मातेच्या भावना तुमच्या शब्दात लिहा. रणांगणावर लढायला जाणाऱ्या बाळाला निरोप देणारी कवितेतील आई ही सामान्य आई नाही, ती वीर माता आहे. ती या प्रसंगी आनंदाने घराला तोरण बांधते. पंचप्राणांच्या ज्योतींनी बाळाचे औक्षण करते. ती बाळाला म्हणते, तुझ्या पराक्रमी बाहूंनी या देशाच्या स्वातंत्र्यतेचे रक्षण तुला करायचे आहे. तुझ्या खांद्यावर भविष्यातील सुख शांती विसावलेली आहे. माझ्या डोळ्यात अश्रू येणार नाहीत की गळ्यात हुंदकाही दाटणार नाही. मी वीरांचा धर्म जाणणारी महाराष्ट्र कन्या आहे. मला जिजाई व राणी लक्ष्मीबाईंचा वारसा लाभला आहे. मीच तुझ्या तलवारीला धार लावून ठेवली आहे. तुझ्यावर कोणत्याही संकटाची सावली देखील पडणार नाही. तू शिवरायांचे कर्तृत्व स्मर. माय भवानी तुला शक्ती देईल. विजयी होऊन ये. मग मला तुला जन्म दिल्याचे सार्थक झाल्यासारखे वाटेल. माझ्या हातांनी माझ्या बाळाला मी दूधभात भरवीन. मातृभूमी विषयीचे कर्तव्य, ठाम निर्धार, हिम्मत व माया यांचे दर्शन या वीर मातेच्या बोलण्यातून व्यक्त झाले आहे. भारतभू ही वीरांची भूमी आहे याबाबत तुमचे मत लिहा. भारतभूमीचा इतिहास हा पराक्रमाचा इतिहास आहे. रामायण महाभारत काळापासून याची साक्ष आपणास मिळते. दृष्टांना सजा देण्यासाठी प्राचीन काळापासून या भूमीत प्रबळ योद्धे निर्माण झाले आहेत. या भारतवर्षावर अनेक परकीय आक्रमणे झाली.
पण ती धैर्याने व शौर्याने परतून लावण्याचे धाडस मातृभूमीतील वीरांनी दाखवले. बलाढ्य इंग्रजी जुलमी सत्तेविरुद्ध देशभक्त व क्रांतिकारकांनी दिलेला लढा अद्वितीय असाच आहे. अगदी कालच्या कारगिल युद्धापर्यंत हेच ठासून म्हणावे लागेल. भारतभू ही वीरांची भूमी आहे.